सूर्यासारखा तेजस्वी हो, चंद्रासारखा शीतल हो, फुलासारखा मोहक हो, कुबेरासारखा धनवान हो, माता सरस्वतीसारखा विद्वान हो. तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी श्री गणेशाच्या कृपेनं तू प्रत्येक कार्यात यशस्वी हो. दर्शन देवेंद्र बनकरला पहिल्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आई, पप्पा, आजी आजोबा, गौरी दिदी, दुर्वेश दादा, श्रेया दिदी, आकाश दादा, विराज दादा, दिनेश मामा, हर्षदा मामी, विवेक मामा, प्रशांत मामा, बनकर आणि रेवणकर परिवार.